हॅलो फ्रेंड्स. सो आज आपण 7th लेसन विच इज कन्झ्युमर प्रोटेक्शन याच्या 4th पार्टकडे वळत आहोत. या पार्टमध्ये मी तुम्हाला वेज अँड मीन्स ऑफ कन्झ्युमर प्रोटेक्शन काय आहे, कोणते वेज आहेत किंवा काय मीन्स आहेत, कोणत्या प्रकारे कन्झ्युमर प्रोटेक्शन होऊ शकतं हे समजवणार आहे. सो आपण स्टार्ट करूयात. वेज अँड मीन्स ऑफ कन्झ्युमर प्रोटेक्शन. We have enumerated several instances of exploitation and malpractices on the part of manufacturers, traders, dealers and service providers. Now the question arises as to how can these be eliminated? The prevailing judiciary system is not sufficient enough to protect consumers. Therefore, there are various ways and means of consumer protection. They are as follows. म्हणजे आपण बरेच एक्झाम्पल्स असे बघितले ज्यात आपल्याला किंवा कन्झ्युमर्सना फसवलं जातं किंवा मॅल प्रॅक्टिसेस यूज केल्या जातात. जसं की हे करायचं, शॉर्टेज, आर्टिफिशियल शॉर्टेज क्रिएट करायची, फॉल्स वेट्स यूज करायचे, अशा मेथड्स वापरून कन्झ्युमर्सना किंवा आपल्यालाच फसवलं जातं. पण आता असा एक प्रश्न येतो की हे सगळं आपण कसं काढणार. तर आपली जी इंडियन ज्युडिशियरी सिस्टीम आहे ती पुरेशी नाही आहे की हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी किंवा ह्या मॅल प्रॅक्टिसेस एलिमिनेट करण्यासाठी. सो ह्या ज्या मॅल प्रॅक्टिसेस आहेत या एलिमिनेट करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी काही वेज किंवा काही मीन्स आहेत कन्झ्युमर प्रोटेक्शनसाठी. ते काय आहेत हे आपण बघूयात. सो फर्स्ट आहे लोक अदालत. Lok Adalat is the effective and economical system for quick redressal of public grievances. It can also be referred to as People's Court. Please underline this. It can also be referred as People's Court. म्हणजे fill in the blanks ना तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की लोक अदालत is referred to as dash. मग तुमचं expected answer People's Court असलं पाहिजे. It is established by the government to settle disputes by compromise. So लोक अदालत ही एक अशी संस्था नाही म्हणता येणार, बट लोक अदालत ही एक अशी मेथड आहे जिथून हे सगळे जे डिस्प्यूट्स आहेत हे कॉम्प्रोमाइजने सॉल्व्ह केले जातात. म्हणजे बसून समजून घेऊन गोष्टी सॉल्व्ह केल्या जातात, ना की कोर्टात न्यायची किंवा खूप एक्स्ट्रीम त्या ह्याच्यावर न्यायच्या आधी, किंवा जर तिथे कोर्टात तुमच्या काही केसेस सॉल्व्ह होत नसतील तर तुम्ही लोक अदालतकडे प्रेफर किंवा येऊ शकता, जिथे तुमच्या गोष्टी खूप शांततेत समोरच्याची बाजू ऐकून मग आपल्याला काय म्हणायचं ह्या सगळ्या म्हणजे प्रत्येकाच्या गोष्टी कन्सिडरेशनमध्ये घेऊन गोष्टी सॉल्व्ह केल्या जातात. The aggrieved party can directly approach the Adalat with grievance and issues are discussed on the spot and decisions are taken immediately. लोक अदालतमध्ये गोष्टी लांबवल्या जात नाहीत, ऑन स्पॉट आणि लगेच डिसिजन्स घेतले जातात असं इथं त्यांना म्हणायचं आहे. रेझोल्युशन ऑफ डिस्प्यूट्स बाय लोक अदालत गेट स्टॅट्युटरी recognition. For example, MSEDCL, MSRTC, Railway Authority, insurance companies, banks, etc. organize regular लोक अदालत. सेकंड आहे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, जनहित याचिका. Public interest litigation means a legal action initiated in a court of law regarding a matter of general public interest. याचा साधा अर्थ असा आहे की कोर्टात नेल्या जातात गोष्टी आणि प्रॉपर लीगल ॲक्शन्स घेतल्या जातात. It is a legal facility under which any person can approach to the court of law in the interest of the society. Its aim is to provide legal remedy to unrepresented groups of society. म्हणजे लोक अदालतमध्ये सपोज एखाद्याला लोक अदालतमध्ये नाही जायचं आहे तर ते डायरेक्ट आपल्या कोर्टकडे किंवा बाय लीगल अथॉरिटीजकडे ते जाऊ शकतात आणि जिथे त्यांचे जे डिस्प्यूट्स असतील ते सॉल्व्ह केले जातात. The party which is not related to grievance can also file public interest litigation. It is filed in the High Court as well as
सुप्रीम कोर्ट डिरेक्टली इन सम केसेस. काही केसेसमध्ये ज्या सिरियस असतील किंवा खूप किंवा आपल्याला नॉर्मल कोर्टमध्ये नसतील सॉल्व्ह होत, तर त्या हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये पण नेल्या जातात, फाईल केल्या जातात. थर्ड आहे redressal forums. Under the Consumer Protection Act 2019, a system has been set up to deal with the consumer grievances and disputes at district, state and national level. Redressal forums म्हणजे हे खूप सोपं आहे. म्हणजे तुम्हाला त्यांनी या गोष्टी खूप सोप्या केल्यात. जसं की काही तुमचे डिस्प्यूट्स असतील किंवा काही इश्यूज असतील तर त्या एरिया वाईज घेतल्या जातील. म्हणजे फर्स्ट की डिस्ट्रिक्ट वाईज असतं, जर डिस्ट्रिक्ट वाईज डिस्ट्रिक्ट फोरम म्हणलं जातं, तिथे त्या गोष्टी सॉल्व्ह केल्या जातात. जर तुम्हाला डिस्ट्रिक्ट फोरमचे काही डिसिजन्स मान्य नसतील तर तुम्ही स्टेट कमिशन किंवा स्टेट फोरमकडे येऊ शकता आणि तिथे तुमची केस फाईल करू शकता. तिथे पण जर तुम्हाला काही तुम्हाला त्यांचे डिसिजन्स पटले नसतील तर तुम्ही नॅशनल लेवलला जाऊ शकता. हे 3 टाईप्स आहेत, डिस्ट्रिक्ट फोरम, स्टेट फोरम अँड नॅशनल फोरम, जिथे तुमचे हे सगळे डिस्प्यूट्स सॉल्व्ह केले जातात. Any individual consumer or association of consumers can file a complaint with respective commission depending on the value of goods and claim for compensation. The main aim of these commissions is to provide for simple, speedy and inexpensive redressal for consumers' grievances. या फॉरम्सचा म्हणजे स्टेट, डिस्ट्रिक्ट अँड नॅशनल फोरम्सचा मेन मोटो किंवा मेन ऑब्जेक्टिव्ह असा आहे की तुमचे जे काही डिस्प्यूट्स असतील, जे काही इश्यूज असतील ते खूप साध्या प्रकारे, खूप स्पीडी किंवा खूप लवकरात लवकर आणि कमीत कमी खर्चात ते सॉल्व्ह केले जाऊ शकतात किंवा सॉल्व्ह केले जातील, हा त्यांचा मेन मोटो आहे. As per the Act, consumer protection councils at district, state and national level can be set up for promotion and protection of rights of consumers. Fourth आहे awareness program. To increase the level of awareness among the consumers, the Government of India has initiated various publicity measures. State and central government regularly publishes journals, brochures, booklets and various posters depicting the rights and responsibility of consumers, redressal machineries, etc. म्हणजे लोकांना किंवा लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा त्यांना सांगणं की मार्केटमध्ये मॅल प्रॅक्टिसेस कॅरीड आउट होत आहेत किंवा ह्या गोष्टी की मॅन्युफॅक्चरर्स आपल्याला फसवत आहेत, ह्या गोष्टी लोकांना पोचणं पण हा एक खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. म्हणून आपल्या गव्हर्नमेंटनी बऱ्याच पब्लिसिटी मेजर्स किंवा बऱ्याच गोष्टी अशा आणल्या आहेत किंवा बऱ्याच मेथड्स अशा इंट्रोड्यूस केल्या आहेत जेणेकरून लोकांना या गोष्टी कळतील, त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोचतील. जसं की आपले स्टेट अँड सेंट्रल गव्हर्नमेंट्स आहेत ते रेग्युलरली जर्नल्स पब्लिश करतात. त्यात काही आर्टिकल्स असतात ज्यात असं लिहिलेलं असतं किंवा ब्रोशर्स असतात, बुकलेट्स असतात, खूप टाईप्स ऑफ पोस्टर्स असतात जिथून त्यांना अवेअर किंवा आपल्याला अवेअर केलं जातं की आपण ह्या कन्झ्युमर मॅलप्रॅक्टिसेसमधनं एक लक्ष दिलं पाहिजे की बाबा हे मॅन्युफॅक्चरर्स म्हणा किंवा ट्रेडर्स म्हणा हे आपल्याला फसवत नाही आहेत ना. Several audio video programs on consumer awareness are broadcasted on various channels and through social media. फक्त न्यूजपेपर्स आणि जर्नल्स ह्यावर लिमिटेड नाही आहे. इवन ऑडिओज म्हणजे रेडिओजवर किंवा न्यूज चॅनल्सवर हे तुम्हाला दाखवलं जातं की कसं आपण अवेअर राहिलं पाहिजे. 15th March is observed as International Consumer Rights Day and 24th December is observed as National Consumer Day. Please हे लक्षात ठेवा. 15th March is observed as Consumer Rights Day. Fill in the blanks or match the following ला विचारलं जाऊ शकतं. And 24th December is observed as National Consumer Day. Fifth आहे consumer organizations. Consumer organizations have been active in India to promote and protect consumer interests.
consumer movement is well settled in India and helping individuals to seek quick and adequate redressal for their grievances. It is necessary to strengthen consumer movement throughout the country. आता हे जे कंझ्युमर ऑर्गनायझेशन्स आहेत हे काय करतात, हे प्रोटेक्ट आणि प्रमोट करतात. म्हणजे कंझ्युमर्सना सांगण्याची किंवा त्यांना अवेअर करण्याची जबाबदारी या कंझ्युमर ऑर्गनायझेशन्सची असते. ते बरोबर किंवा वेळोवेळी कंझ्युमर्सना अवेअर करतात की सपोज तुमचे काही इश्यूज असतील तर तुम्ही ह्या स्पेसिफिक लोक अदालतला अप्रोच करा किंवा तुम्ही स्टेट फॉरम किंवा नॅशनल फॉरमला अप्रोच करा. हे सांगण्याची जबाबदारी या कंझ्युमर ऑर्गनायझेशन्सची असते. बिकॉज सगळीच जणं किंवा प्रत्येक कंझ्युमरला या गोष्टी माहीत असतील असं नसतं. काही लोक अशी असतील ज्यांना माहीत नाही आहे की आपण आपले इश्यूज कुठे सॉल्व्ह करायचे. तर अशा वेळेस या कंझ्युमर ऑर्गनायझेशनचा एक मोठा रोल प्ले होतो की ते मदत करतात आपल्याला की आपण आपले प्रॉब्लेम्स किंवा आपले डिस्प्यूट्स जे आहेत ते कुठं सॉल्व्ह केले पाहिजेत आणि कसे सॉल्व्ह केले पाहिजेत. 6th इज कंझ्युमर वेलफेअर फंड. आता बघूयात हे काय आहे. Department of Consumer Affairs has created Consumer Welfare Fund for providing financial assistance to strengthen the voluntary consumer movement, particularly in rural area. Consumer Affairsचं जे डिपार्टमेंट आहे त्यांनी हा एक कंझ्युमर वेलफेअर फंड स्टार्ट केला आहे किंवा प्रोव्हाइड करायला सुरुवात केली आहे अशा लोकांना ज्यांना इवन त्यांचे जे डिस्प्यूट्स असतील किंवा त्यांचे काही इश्यूज असतील ते सॉल्व्ह करण्यासाठी त्यांच्याकडे जर फंड्स नसतील तर त्यांना हे प्रोव्हाइड करतात किंवा ही जी कंझ्युमर वेलफेअर फंड ही इन्स्टिट्यूट जी काढली आहे ते यांना फंड्स प्रोव्हाइड करतात. हे युजली रूरल एरियाजमध्ये कॅरी आउट केलं जातं. This fund is used for training and research in consumer education, complaint handling, counseling and guidance mechanisms, product testing labs and so on. 7th is legislative measures. A number of laws have been enacted in India to safeguard the interest of consumers and protect them from unethical practices of businessmen. बऱ्याच लॉज असे पुट डाऊन केले आहेत. कशासाठी तर आपल्याला वाचवण्यासाठी किंवा आपल्याला या मॅल प्रॅक्टिसेसमधून अवेअर करण्यासाठी. त्यातला पहिला आहे सेल ऑफ गुड्स ॲक्ट 1930, एसेन्शियल कमॉडिटीज ॲक्ट 1955, स्टँडर्ड ऑफ वेज अँड मेजर्स ॲक्ट 1956, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स ॲक्ट 1969, Food Safety and Standards Act 2006, National Food Security Act 2013. There are a number of laws to safeguard the interests of consumers, but these acts could not provide complete and fair justice to consumers. Therefore, an exclusive act has been advocated in the form of Consumer Protection Act. हे सगळे acts पुट डाऊन तर केले आहेत बट त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळेच ॲक्ट्स जस्टिस प्रोव्हाइड करतील आपल्याला किंवा कन्झ्युमर्सला असं नाही आहे. म्हणून त्यासाठी एक स्पेशल किंवा एक एक्सक्लुझिव्ह ॲक्ट पुट डाऊन केला आहे जो आहे आपला कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट. मी इथे तुम्हाला सजेस्ट करीन की 1, 2 ते 3 तुम्ही लक्षात ठेवावे ॲक्ट्स लेजिस्लेटिव्ह मेजर्समधले. म्हणजे जेव्हा तुम्ही ॲज आन्सर ब्रीफ आन्सर लिहाल आणि जेव्हा तुम्ही हे ॲक्ट्स मेन्शन कराल तेव्हा तुमच्या आन्सरला एक चांगलं इम्प्रेशन किंवा एक चांगलं वेटेज मिळेल. नेक्स्ट इज कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट 2019. Consumer Protection Act 2019 received the assent of the President on 9th August 2019. It shall come into force on such date as the central government may, by notification, appoint, and different dates may be appointed for different states and for different provisions of this act, and any reference in any such provision to the commencement of this act shall be construed as a reference to the coming into force of that provision.
The central government initially passed the Consumer Protection Act on 24th December 1986. प्लीज हे लक्षात ठेवा. आय नो ह्या डेट्स लक्षात ठेवणं खूप अवघड आहे, बट तरी एक्झामला काय विचारलं जाऊ शकतं याची आयडिया नाही. ते तुम्हाला कुठूनही काही विचारू शकतात. सो तुम्हाला ह्या डेट्स किंवा ॲटलिस्ट एवढं की 24 डिसेंबर 1986 हे सगळं लक्षात ठेवणं कुठंतरी मॅन्डेटरी आहे. In 2019, Ministry of Law and Justice has proposed new act as Consumer Protection Act 2019, which has received the assent on 9th August 2019. This act made provision for the establishment of consumer dispute redressal agencies known as District Commission at district level, State Commission at state level, and National Commission at an apex body at the central level. The act covers all complaints with relevant merchandise or services and unfair trade practices. इनिशियली सेंट्रल गव्हर्नमेंटनी हा जो कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट आहे तो 24 डिसेंबर 1986ला पास केला होता, बट त्याला नवीन न्यू ॲक्ट असा प्रपोज केला गेला मिनिस्ट्री ऑफ लॉ अँड जस्टिसने ॲज कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट, आणि ज्याला ॲसेंट प्रेसिडेंटकडनं मान्यता आपल्याला 9th ऑगस्ट 2019ला मिळाली. सो हा ॲक्ट का फॉर्म केला, जसं मी मागे म्हणले होते की आपले काही इश्यूज असतील किंवा आपल्या काही डिस्प्यूट्स असतील तर त्या 3 लेवल्सवर सॉल्व्ह केल्या जातील. फर्स्ट डिस्ट्रिक्ट कमिशन, म्हणजे त्या डिस्ट्रिक्ट लेवलवर सॉर्ट आउट होतील. जर आपल्याला डिस्ट्रिक्ट कमिशनचे डिसिजन्स मान्य नसतील तर आपण स्टेट लेवलकडे जाऊ शकतो, विच इज स्टेट कमिशन. जर आपल्याला त्यांचेही डिसिजन्स मान्य नसतील तर तुम्ही ॲट लास्ट नॅशनल कमिशनकडे जाऊ शकतात, जे सेंट्रल लेवलवर ऑपरेट केलं जातं. आणि ह्या ॲक्टमध्ये ह्या 3 गोष्टी येतात, म्हणजे डिस्ट्रिक्ट फॉरम विच इज डिस्ट्रिक्ट लेवलवर सॉल्व्ह होतील, स्टेट फॉरम विच इज स्टेट लेवलवर सॉल्व्ह होतील, अँड नॅशनल फॉरम और नॅशनल कमिशन विच मीन्स तुमचे इश्यूज सेंट्रल लेवलवर सॉल्व्ह होतील. या ॲक्टमध्ये तुमच्या ज्या काही किंवा सगळ्या प्रकारच्या कंप्लेंट्स सॉल्व्ह केल्या जातील, आणि इवन जे अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस आहेत किंवा बिझनेस मॅल प्रॅक्टिसेस आहेत ह्या पण तुमच्या सॉल्व्ह केल्या जातील. आत्तासाठी मी तुम्हाला जस्ट कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट हा काय होता याची ब्रीफ इन्फॉर्मेशन दिलेली आहे. माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिन्ही म्हणजे डिस्ट्रिक्ट फॉरम, स्टेट फॉरम और स्टेट कमिशन अँड नॅशनल कमिशन हे तिन्ही इन डिटेल एक्सप्लेन करेन, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा डिस्ट्रिक्ट लेवलच्या काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, स्टेट लेवलच्या काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत आणि नॅशनल लेवलच्या काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, वेगळे वेगळे आहेत हे तुम्हाला कळते. आत्तासाठी मी एवढंच घेते. माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या तिन्ही स्टेट, नॅशनल अँड डिस्ट्रिक्ट फॉरम्स इन डिटेल समजवेन. जर तुम्हाला काही अडत असेल, काही नसेल समजलं तर तुम्ही मला तसंच कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात, मी ते नक्की तुमचे सॉल्व्ह करेन. सो टिल देन, बाय बाय.